जवाब सूह तुझी सजण साईं जिए गुल गुलाब ताल बुला जवाब आहे सुनो तू अजब जो ओ पाए काटन भली घुम तू जान जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू थी हैरानी जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू घुम तू जान जो सुनो ला जवाब आहे थी हैरानी जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब कजे मिठा फुजी गाल चा सुसाई तू जा कजे मिठा फुजी गाल चा ओ सुड़ा साई मुजा एक अंक नहीं जो तो के पता है मुझे मोला जो कसमा भली घुम तू जान जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू किसे जो तैखे थे थी हैरानी जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू जो सुनो ला जवाब आहे तू
जो